أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. يا صاحبي السجن أأرباب متفرقون خير أم الله الواحد القهار. ما تعبدون من دونه إلا أسماء سميتموها أنتم وآباؤكم ما أنزل الله بها من سلطان إن الحكم إلا لله أمر ألا تعبدوا إلا إياه ذلك الدين القيم ولكن أكثر الناس لا يعلمون. Alhamdulillah Rabbil Alamin wal Aqibatu lil Muttaqin. Salatu wassalamu ala sayyidil anbiya'i wal mursalin khatamin nabiyyin Muhammadin wa ala alihi wa sahbihi ajma'in amma ba'd. Kalya kunti ayatu tilawat kun gele wati te je mitar sangun gele wati ke hazrat Yusuf alaihi salam a kade je kitta manche aple shuna ki tabir puso ile tarin pehla aplo ta'aruf kele ki apuna am mancha parin noi jekon sitara parasti nujumi ya kahana thate polan sangta ya jekon allah sari sharik karta kisli mansa dilo noi me unko taluq anbiya sari ase hazrat ibrahim hazrat ismail hazrat ishaq inke sari ase ani jekon ki japni me sangte ase ti navi japni ne porne ko anbiya sangla aplo ta'aruf karun dana ma ten te tema upar dine chi daawat tenka kisi dele ek namuna inga pesh kela edo ho matlab ne ke hikal mancha hazrat yusuf alaihi salam daawat dele no isli balli mancha daawat dele amka sirf allah taala hi sangu chahta ke nabi enchi dila bitar daawat so etlo jazba rahta ke zara zara chi cheeza cho mauka teje bitar tin sutta tu shuna ki tabir pusho aylo teje bitar ko mauka sudun teka dine chi daawat dele isi tensu zaila bitar ko ten mustaqil daawat che kaam karte hote tis ki allah taala inga sangta ke ten sangle ya sahib is sijni ay mujhe zaila ki doste arbab mutafarriquna khairun ke chan juda juda alag alag rab hi behtar amillahul wahidul qahar ya ek tane tanha zabardast ani control karte lo parwardigar to behtar ma ta'buduna min dunihi illa asma'an sammaytumuha antum wa aba'ukum tumi teka sorun je kona ti ibadat karte vate hi chan name hi je kona tumi ani tumche abu ajdad tharvalle ma anzalallahu biha min sultan allah taala he je babat kai dalil nazil kail na inil hukmu illa lillah hukumat ani faisala sirf allah so saluche amara alla ta'budu illa iyyah तो हुकुम दिलाते कि तुम्ही तेजे अलावा कोणाची इबादत कर न जे ذلك الدين القيم तो का सही दीन ولكن اكثر الناس لا يعلمون लेकिन अक्सर मनचे जे बाबत कहीं वलखेन गल हजरत यूसुफ अलैहि सलाम किसी तंका दावत देले सम्मान पुरे तंका जेको तो खिताब केले एक माहौल भीतर जेको हालात पले है ती एक दोस्ती दादा जे भीतर सफर भीतर वाटे चार मनचे मिलले सफरे से दोस्त बनतात हज जैसो दोस्त बदत ही एक मोहब्बत की निशानी क्योंकि ही मानते हजरत यूसुफ अलैहि सलाम असली ज़ैला बितर होते तंका खिताब करते ने हजरत यूसुफ अलैहि सलाम बल्ले ए मुझे ज़ैला के दोस्त बन अन इसी तंका अपने बगला हाल ले अपनी मोहब्बत यानी बेतकल्लुफी चो यानी एकदम बेतकल्लुफ दोस्ता पर इसी तंके से रिदा पले ये ना कि मैं नबी तुम्हें एकदम शिर्क करते मानते तुम्हें ढकले जात की मानते ये सर काय मैं ओनली नबी आसो खुद में ये सर कंजो ना एक दोस्ती किसी दफ्तर दोन दोस्ते इसी बल्ले या साहिब इससे जन ऐ मुझे सहलाते दोस्त यानी इसी दंगा पहला अपने करीब कह ले अपने दंगा मानुष कह ले बेतकल्लुफ कह ले यानी तेजे मत दंगा जो किसी दावत दे ले एकदम कॉमन अंदाज आम इसी समझो ले कि एक आम मानुष धकलो ही धकलो मानुष को हो सकता क्योंकि जी को इतनी मानसा दिन दावत देते होते एकलो बादशाह सो तो रंगवाड़ करते लो एकलो देखा प्यूंग घालते लो यानी किचना भीतर काम कर दिली मंचे थी तिनका वल्ले लॉजिकल तिन जिसे दापुजी जरूरत ना आम फहम दापलान को तिन वल खदान तिन
त्यांका समजोले त्यांचे जमाना भीतर जे कोणती मिसाल होती ती एक मिसाल जण समजोले की अरबाब मुतफरिकून खैर अलग अलग परवरदिगार रब्बला जे कोण पैदाई दुगुन मौत सर अमते हर हर चीजे सो ख्याल धरता तेका रब्बला तेजी जमा अरबाब मालिक परवरदिगार अमका पोस्टलो अमची सब जरूरत पूरा करतलो तन बल्ले के मुख्तलिफ मालिक रहुचे बेहतर या एक तने तन्हा कहार वलन हर चीजे ऊपर गालिब हर चीजे कंट्रोल करतलो तो परवरदिगार बेहतर या अलग अलग टुकड़ी भीतर बटल ले ते परवरदिगार बेहतर एक कॉमन अंदाज भीतर समझो ले एक मुल्का भीतर बोले एक मानूस अगर सलवता आणि 50 माणसे मिळून सलवता फरक राहता तो येने भीतर ते जमाना गुलामी सो दूर होतो गुलामी बनला माणसा मोला गिनते होते एक माणसाचं एक मालिक राहला त्याची हैसियत अलग एक माणसाचे 10 मालिक वाटत त्याची हैसियत अलग जाता एक माणूस काम करता अंगडी भीतर त्याचं सावकार एकच राहता तो बिजून दराशी हे राहता की का आपले मातार कोण्यू कोण्या राहूसा नाही आजाद राहूसा लेकिन एक मालिक बनला जरा दिमागात येता अगर कोण्यू कोणत्या अंगडी काम करते वाटे 500 त्याचे सावकार वाटे ते जो टेंशन बिजी पडता हे गाको सावकार हो एक बलता हो एक बलता हो एक बलता तिशीच तेन बनले की तुम्ही हे फातरा को पूजते वाटे हे झाडा को पूजा करते वाटे हे सूर को ईसान्यो हे चांद आयलो तेजी पूजा करते वाटे हर चीज की तुम्ही पूजा करते वाटे हे गाको रब बलता ते गाको रब बलता हे अलग अलग नीके का एक परवरदिगार जे को सब तेजी भीतर कंट्रोल धरवता कोणी तुझ्या ऊपर गालिब येऊ सके ना एका हराव कोणी सके ना तो बेहतर या इतले अलग अलग बेहतर धा सावकारे राहते धाग्याची धा जपणी इसी का धा अल्लाह राहते तरी धा अल्लाची धा जपणी राहते आम्ही बचपना भीतर एक नजम पडलं होतं त्याच्या भीतर होते अगर दो खुदा हो तो संसार में तो दोनों बला होते संसार में की दुनिया भीतर दोन अगर रब राहते तरी दुनिया मुसीबत जातले एक बोलता इतका पाऊस राहो एक बोलता ना वध राहो आपण आपली तंगा लढाई का चालतले हे इशिकच पुसले की अलग अलग अगर रब राहतले तर आपसा भीतर का लढते राहतले तरी नेमका का करू शकते रे तसं एक कंट्रोल करतलो रब जे कोणा कोण्याची सपोर्टची जरूरत नाही हर चीजे ऊपर त्याचा कंट्रोल त्याच्या ऊपर कोणी कंट्रोल करू शकत नाही तो बेहतर या अलग अलग रब बेहतर हे त्यांना समजवले पुसले त्यांच्याकडे खुद पुसले ते कॉमन माणसा पुसले समजवले तो का बोलतलो नाही एकच अल्लाह निको जो कोण सर्व त्याच्या भीतर कंट्रोल करता त्याच्या मग सांगले तुम्ही जे कोणतं हो फुला हो फुला हो फुला बनून बलतात हो गणेश हो शंकर हो फुला हो बलतात हे का आहे कलता तुमका का मुसले तुम्ही 50 तुमचे रब बलता 50 तुमचे माबूद बलता हे कोण आहे बोलले समय तुमुहा अंतुम व आबाउकुम ही जे कोणती फतरा झाडा अलग अलग नावे देऊन तुम्ही पूजा करते वाटे ही नावे तुम्ही खुद आणि तुमचे उपरले पुरखे धरवले अल्लाह याच्या बाबत काय सांगितलं आहे आमका फुला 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 करा बोलून आणि तुमच्याकडे काय याचे बाबत दलील नाही प्रूफ नाही ही नावे धरवले तुम्ही धरवले तुमचे उपरले धरवले आहे हे जी तुम्ही पूजा करू लागला मा ताबुदून मिन दुनीही इल्ला अस्माअन समैतुमुहा अंतुम व आबाउकुम अल्लाह सोडून जे कोणाची तुम्ही इबादत करते वाटे ही चंद नावे ओ विष्णू ओ फुला ओ ही सीता ओ फुला ही खाली नावे हे जो काय मौजूद नाही ओ राम हो फुला हो जे कहता हो मुकदमा चालतो होतो एक लो हिंदू कच बोललो हिस्टॉरिकल तो सांगलो राम पैदा कर झाला बोलो त्याचं काही वजूद कच नाही बोललो काय हकीकत नाही बोललो खाली काही नाही बोललो त्यानं खुद बोलता तेच अल्लाह सांगता ही चंद नावे ही तुम्ही धरवले तुमचे उपरले धरवले याची काय हकीकत नाही मा अनसलल्लाहु बिहा मिन सुल्तान अल्लाह तर्फीन काही प्रूफ नाही जे की हो तुमचं रब बनलो रब एकच असलो आणि अल्लाह साबित करूच्या सब प्रूफची दलीलची जरूरत नाही की का समो मानते आहे आणि हे अलग अलग जे कोणते वाटत ह्याच्या भीतर खुद इख्तिलाफ वाटे हे जे सब प्रूफची जरूरत असे तासोब अल्लाह साबित करूच्या सब दलील दिल नाही तुम्ही जे कोणती पूजा करते वाटे त्याची काही दलील नाही बरोबर त्यांच्याकडे सांगलो आणि बोललो इनिल हुक्म इल्ला लिल्ला दुनिया भीतर जे कोणतं हुकुम चालता तो सिर्फ अल्लाचं चालू दे तुम्ही म्हणता रे नोय पण ट्रम्पाचं चालता तरी मोदीचं चालता तरी ह्याचा काय नोय हे अल्लाह तर्फीन त्यांना परमिशन मिळणारच करूचे अल्लाह तर्फीन परमिशन नाही तर झग मारला काही करू शकणार कोणी पाऊस आणू शकतात आपले मनी नाही येतात सगळे इंगा सैलाब येते असे तुफान पाणी भरला इन छान काढू शकतात करू शकेना चायना इतलो टेक्नॉलॉजी सगळं बुडून गेला काही करू शकेना एकदम ही सच्ची दावर काही कंट्रोल नाही त्यांचं त्यांका जे काही ढकलो ढकलो पॉवर मिळला तो अल्लाह तर्फीन मिळालो तसं बरले आमचा भरोसा अल्लाहवर राहून का
आम्ही हेन केले तेन केले जशी साधी जशी त्यांची ती पॉलिसी असे आम्ही का करू जे आपण आम्ही सा गेले वा बोलला हे अल्लाह उपरला एतमाद गेलो आमसो दुनिया उपर सारचे अल्लाचो हुकुम हो आमसो यकीन रोंगा तास बोलले हजरत यूसुफ अलैहि सलाम इनिल हुक्मु इल्ला लिल्लाह दुनिया भीतर जे कोण तो हुकुम सांगता फैसले सांगता कंट्रोल सांगता हे सबस अल्लाचे सालूचे जे कोण करतात निक्के राव नुक्ते राव इनको अल्लाह जे हुक्मान कस करूचे लेकिन अल्लाह का हुक्म देलो अमर अल्लाह ताबुदु इल्ला इय्या अल्लाह हे हुक्म देलाटे कि तुम्ही अल्लाह सोडून भी कोणाची इबादत करू नजे इबादत करू का तुमका पूजा करू का कोण्या समय मातो आपलो खाल करू का कोण्याची जपनी तुम्ही ऐकू का तरी एक अल्लाह की जपनी तेजी किताब तेजे रसूल जे काय सांगला हा आणि तेजे रसूल की रोशनी भीतर त्यांची किताबाची रोशनी भीतर उलमा जे काय सांगतात ती जपनी तुम्ही ऐकू का ذلك الدين القيم ओकस सही दिन कईम भला एकदम सही एकदम पुख्ता एजे भी काय वाकडे तुकडे ना एकदम सही दिन भला नोकस एका तुम्ही लॉजिकली भला काय तुम्ही हे जे भीतर काढू सांगा ना अगर कोणी काय गलती करता तरी तेजे बोल खुदा भीतर गलती असेल या अगर दुश्मन का एतराज करते वाटे आम्ही जवाब देऊ सके ना आमची गलती आम्ही दीने वलखू सकल ना वरना दीने भीतर ही चीज असे की हर माणसा तो कबूल करू सकता हर माणसा कबूल करू सकता तो लेकिन अगर आम्ही कबूल करू सके ना तर ही आमची गलती सम्मेलन वलखू सके ना तरी सम्मेलनाची गलती दीने भीतर काही कमी ना तासब सांगले हो बिल्कुल सही दिन वलाकिन अक्सर الناس لا يعلمون लेकिन अक्सर माणसा कल थकलीची दावत दोन मिनिटाची दावत दिले त्याच्या मागे तर पुढे त्यांका त्यांची शिवनाची का ताबीर असे सांगले बरहाल ही आयात भीतर होस आमका पैगाम देऊन गेला की आम्ही एक अल्लाची इबादत करू का जे कोणाचं कंट्रोल हर ह्याच्यावर असेल दुसरी चीज जे कोणते अलग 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 चीजाची गैर पूजा करतात त्याची कन्यू हकीकत नाही जे काही नाव वाटे ती नावाची माणसे को पुढे राहिलाय वाटते त्यांनी आपल्या तरफीन नावे धरवले त्यांका काही नाही सर तीसरी जे कोणती चीज सांगले की दुनिया भीतर जे काही हुकुम चालता फैसले चालता हे अल्लाह तर्फी नेऊचे बजायर आमका दाखडता मनचे करूचे लेकिन करूचे सबस अल्लाह तर्फी नेऊचे चौथी चीज जे कोणते सांगले की अल्लाच्या अलावा मी कोणाची इबादत करू नये पाचवी चीज जे कोणते सांगले की होकस दिन बिलकुल सही हेजे भीतर काही उस सकल नाही बाकी दुसरे जे कोणते मजाब असे हेजे भीतर काही सिहात नाही छठी चीज सांगले की आमच्या आधी जे काही जाते असे अक्सर माणसे दीन वलखैनातून गलत करते वाटे अल्लाह ताला सही तोरा पर हमका दीनची वलखजार देऊन दीनेचो पैगाम वलखून समा पावत करची तौफीक दुआ आमीन वा आखिर दावाना अलहम्दुलिल्लाह.